नमस्कार, नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण कोयरीची किंवा कोवळ्या फणसाची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। ह्या व्हिडिओच्या शेवटी आपण भाजीसाठी फणस कसा साफ करायचा हे पण दाखवलेले आहे, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही नक्की पहा। कोयरीच्या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे 2 बारीक चिरलेले कांदे, 1 वाटी भिजवलेला सुका जवला, 4 ते 5 कोकम, 1 लहान चमचा हळद, 1 मोठा चमचा मालवणी मसाला, 1 लहान वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, 8 ते 10 ठेचलेल्या लसूण पाकळ्या, 1 मोठा चमचा तेल, चवीनुसार मीठ, कढीपत्त्याची पानं आणि शिजवलेला कोवळा फणस। सर्वात आधी आपण शिजवलेला फणस हातानेच कुस्करून घेणार आहोत। शक्यतो तुम्ही पण हातानेच कुस्करा, मॅशरचा वापर टाळा। आपल्याला फणसाचे कोवळे गरे फक्त व्यवस्थित सुट्टे करून घ्यायचे आहेत। आता आपण कढईत तेल गरम करून घेऊ। तेल व्यवस्थित गरम झाले आहे। आता आपण त्यामध्ये ठेचलेला लसूण घालू आणि परतून घेऊ। लसूण आपल्याला फक्त साधारण सोनेरी रंगाचा करायचा आहे। आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू। कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर, आता आपण यामध्ये हळद घालू। मालवणी मसाला, आता आपण यामध्ये सुका जवला घालून परतून घेणार आहोत। थोडंसं मीठ, आता आपण यामध्ये शिजवून कुस्करलेला कोवळा फणस घालू आणि परतून घेऊ। आपण सगळ्या भाजीला व्यवस्थित मसाले लागेपर्यंत परतणार आहोत। मसाले व्यवस्थित लागले आहेत। आता आपण यावर जेमतेम 1 ते 2 मिनिटे झाकण ठेवून वाफवून घेऊ। तीन ते 4 कोकम, थोडीशी कोथिंबीर। कोकम आपण सगळ्यात शेवटी घालत आहोत, कारण आपल्याला अगदी थोडासा आंबटपणा हवा आहे भाजीमध्ये। आता आपण हे व्यवस्थित परतून घेऊ। आणि आपली कोयरीची भाजी रेडी आहे। तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।